सिंधुदुर्ग जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांचं चित्र पाहता एक गोष्ट निर्विवादपणे समोर येते. ही निवडणूक केवळ मतांच्या आकड्यांची नव्हती, तर ती रणनीती, नियोजन आणि संघटन शक्तीची कसोटी होती. आणि या कसोटीमध्ये महायुतीनं स्पष्ट आघाडी घेतली असून या संपूर्ण प्रक्रियेचे केंद्रबिंदू ठरलेत पालकमंत्री नितेश राणे. त्यांच्या सुनियोजित, शांत पण अचूक राजकीय डावपेचांमुळे सिंधुदुर्गच्या स्थानिक राजकारणात एक नवा बिनविरोध पॅटर्न आकाराला आला असून यातून महायुतीनं स्पष्ट आघाडी घेतली तर विरोधकांची नामुष्की झाली. 50 सदस्यांच्या सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेत भाजपचे 7 आणि शिंदे शिवसेनेचे 1 असे एकूण 8 उमेदवार बिनविरोध निवडून येणं ही केवळ आकडेमोड नाहीये. त्याचप्रमाणे 100 सदस्यांच्या पंचायत समित्यांमध्ये भाजपाचे 16 आणि शिंदे शिवसेनेचे 1 असे एकूण 17 सदस्य बिनविरोध ठरणं हा सिंधुदुर्गच्या राजकीय इतिहासातील एक ठळक टप्पा मानावा लागेल. इतक्या मोठ्या प्रमाणावर बिनविरोधी निवडी होणं हे विरोधकांची संघटनात्मक कमजोरी आणि महायुतीची ग्राउंड लेवलवरील पकड अधोरेखित करत आहे. त्यामुळेच राजकारणातील धुरंधर ठरलेल्या मंत्री नितेश राणे यांच्या बिनविरोध पॅटर्नमुळे बिंडोकांचा खेळ पालटला असल्याची चर्चा राजकीय पटलावर सुरू झाली. नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं कोकणशाहीच्या बॉलिवूडमध्ये स्वागत करतो. पालकमंत्री नितेश राणे यांच्या स्ट्रॅटर्जीचा विजय समजून घेताना उभाटा पक्षाचं झालेलं पानिपत हे जास्त लाजिरवाणं आहे. पालकमंत्री नितेश राणेंच्या निवडणूक रणनीतीचं वैशिष्ट्य म्हणजे मतदारसंघनिहाय सखोल अभ्यास, स्थानिक समीकरणांचं बारकाईनं वाचन आणि योग्य ठिकाणी योग्य उमेदवार उभा करण्याची क्षमता. कुठे थेट पक्षाचा उमेदवार तर कुठे पक्ष पुरस्कृत भूमिका, ही लवचिकता विरोधकांसाठी मोठं आव्हान ठरली आहे. या नियोजनामुळे अनेक मतदारसंघांमध्ये विरोधकांना उमेदवार उभे करणंही अवघड गेलं. परिणामी निवडणूक होण्याआधीच निकाल स्पष्ट होण्याची परिस्थिती निर्माण झाली. आज खरा बिनविरोध पॅटर्न जो सत्तेचा नव्हे तर नियोजनाचा परिणाम आहे. लोकसभा विधानसभा निकालानंतर कार्यकर्त्यांनी कसा बसा जगवलेला उभाटा पक्ष आता नेत्यांच्या दुर्लक्षामुळे पूर्णपणे वाताहत झालेला आहे. नेत्यांच्या दुर्लक्षामुळे संपलेला उभाटा पक्ष आणि त्याच कार्यकर्त्यांनी नितेश राणे यांचं मान्य केलेलं नेतृत्व ही या निवडणुकीतील सगळ्यात मोठी अधोरेखित करणारी गोष्ट आहे. एक एक मतदारसंघ बिनविरोध होत असताना उभाटाचा कार्यकर्ता आज जिद्दीला नाही तर पक्ष नेतृत्वालाच आता पक्ष चालवायचा नाहीये या वृत्तीतून हताश होऊन भाजपाचा पर्याय स्वीकारतो, माघार घेतोय. आणि दुर्दैव म्हणजे मुंबई महापालिकेच्या स्वप्नात अडकलेल्या ठाकरेंना याचा जराही फरक पडत नाही हा विरोधाभास या सिंधुदुर्ग जिल्ह्यानं आता स्पष्टपणे पाहिलंय. आणि हे सगळं चित्र भाजपाच्या संघटनात्मक वाढी ताकद वाढवणार आहे. या प्रक्रियेत शिंदे शिवसेनेला योग्य स्थान देत जिल्हा परिषदेत 1 आणि दोडामार्ग पंचायत समितीत 1 असे 2 सदस्य बिनविरोध करून घेण्यात आले. यामुळे महायुतीतील समन्वय केवळ वरच्या पातळीवर नाही तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मजबूत असल्याचं या निमित्तानं स्पष्ट झालंय. ही युती केवळ सत्तेपुरती मर्यादित नसून रणनीती आणि विश्वासावर उभी आहे हे या निकालातून दाखवून देण्यात आलंय. दुसरीकडे महायुतीच्या विरोधकांकडून भावनिक मुद्दे, जुनी समीकरणं आणि परंपरागत मतपेढ्या यावर अवलंबून राहण्याचा प्रयत्न दिसून आला. मात्र बदलत्या राजकीय वास्तवात हा दृष्टिकोन अपुरा ठरला. अनेक ठिकाणी उमेदवार न मिळणं तर काही ठिकाणी शेवटच्या क्षणी माघारी, यातून विरोधकांची तयारी नसल्याचं आणि आत्मविश्वास ढळमळीत झाल्याचं चित्र समोर आलं. कुडाळ तालुक्यातील नेरूर जिल्हा परिषद मतदारसंघात चक्क उभाटा शिवसेनेच्या उमेदवारानं आपला उमेदवारी अर्ज मागे घेणं ही केवळ पक्षावर नव्हे तर स्थानिक नेत्यांवर ओढवून आलेली नामुष्की आहे असं राजकीय जाणकारांचं मत आहे. एकंदर पाहता नितेश राणे यांचा बिनविरोध पॅटर्न हा केवळ सत्तेचा मार्ग नव्हे तर नियोजनाचा परिणाम आहे. निवडणूक लढवण्याआधीच जिंकण्याची परिस्थिती निर्माण करणं
हेच खरं राजकीय कौशल्य मानलं जातं आणि सिंधुदुर्गमध्ये ते यशस्वीपणे करून दाखवलं. येत्या काळात होणाऱ्या थेट निवडणुकांसाठी हा निकाल महायुतीसाठी आत्मविश्वास वाढवणारा तर विरोधकांसाठी आत्मपरीक्षणाचा इशारा देणारा ठरणार आहे. हे नक्की आहे. तुर्तास आजच्या बॉलिवूडमध्ये इथं सुरू. पुन्हा भेटू नवीन भागात. धन्यवाद.